वा वा हात टाकला डायरेक्ट. टाक अरे टाक, मी असंच मस्ती करते काय. तर आज काय काजलच्या फॅमिलीनी केक आणलेला आहे. स्पेशल केकवरती काय लिहिलं आहे? शुभांगी खीर. टू शुभांगी खीर. नमस्ते सर्वांना, कैसे आहात तुम्ही? देखो दूल्हा रेडी है. अभी चलो दुल्हन के घर में दुल्हन को उठा के लेके आते हैं. उठा के लेके आएगा. हाँ, तो तयार आहे, मला फक्त साडी बदलायची आहे. स्क्रीन मध्ये बघा, मी पण आहे, मम्मी पण आहे आणि आपली पाठी दिलू पण आहे. दिलू दिसते तुम्हाला? हे बघा आपली दिलू है ना. आणि रेडी आपली येणारच आहे. हा, आता आपल्याला कुठे जायचं आहे? काजलच्या घरी. काजलच्या घरी टिकली लावायला काजलला, है ना. टिकली लावायला आणि लग्न करायला डायरेक्ट. आपण म्हणतो असं, म्हणजे आपल्याकडे पद्धत आहे ना तशी टिकली लावायची. म्हणजे कशी प्रथा आहे सर्वांची वेगवेगळे, सर्व वेगवेगळे काश्मीर. म्हणजे आपण तिला ठरवून ठेवलं. हा, ती प्रथा. आता तुम्ही ती प्रथा बघा आणि आपण परत डिस्कशन करू. बघा, मस्ती बघा. आता दिलला बघा किती घाई झाली इकडे दरवाजा उघडायची. दिलू, होय दिलू, उघडू का दरवाजा? पटकन नाही. नाही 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 नाही. दोन्ही चालू, व्हिडिओ कॅमेरा दोन्ही चालू आहेत. तर या साईडला या, कारण तिकडून सनलाईट ऑपोजिट येते ना. फोटो काढूया. हा, पडदा लावला तर बेटर होईल. हा, लावा तशी तुम्ही बरं. लाईट इकडे आहे ना. ओके ओके स्माइल. ते फोटो दाखव. हा व्हिडिओ आहे. हे बघ, हा मिनी DSLR. तर आज काय काजलच्या फॅमिलीनी केक आणलेला आहे. स्पेशल केकवरती काय लिहिलं आहे? शुभांगी खीर. टू शुभांगी खीर. चला केक कटिंग करा. तुम्ही पण या, असं तिघांनी असं आम्ही पकडतो. हा, तुम्ही तिघांनी असेल. तुम्ही पण या. नाही, तुम्ही आता स्टार्टिंगला तुम्ही तिघ आहे ना. हो बाई, तुम्ही पण ताई लावा ना. ताई मम्मी आता तू भरव, त्यांना पहिले तू भरव. असं आहे. हो, माझ्या मते काजलने भरवलं. अच्छा ठीक आहे, काजलने भरव. येस, काजलच्या मम्मीने आणलंय खास. आणि माझ्या पूजाने आणलंय. आमच्या डिमांड मध्ये. आणि ही एक गोष्ट लक्षात घेतलेली आहे की ह्याच्यात चॉकलेट नाही, कारण आम्हा दोघांना चॉकलेट आवडत. ये बहुत अच्छा बात हो गया कि म्हणजे थोड़ी तरी चॉइस आहे. हा ना, केक में तभी आहे. आपला तर मोठा काम आहे. बंद कर ना, एवढं सांगते. आई झाली कधीच नाही. बैठ बैठ ना. मेरे लिए रखो छोटू वाला. मी त्याला बोलले तुला फिक्स झालं का तुझं? ताईला सांगूया काय? हा, बरोबर. सांग. आणि केक घेतला. ती लहान होती ना, तिला पहिला पण आलेलं टीव्ही मध्ये आहे करायचं, ऍड होते ना. तुमची स्माइल आवडेल. तुम्ही जे ओपनली असतं ना, ते खूप आवडेल माणसांना. वा वा वा, छान कसे असतात? जोरात असते मी.
नाही मुद्दाम आपल्याला हसू कधी लागली. असतं? नाही परत हसण्यासाठी हो, व्हिडिओ चाललाय ना. अच्छा अच्छा बाई असं करताय बाई. म्हणजे माहिती नव्हतं तिला video चालू आहे. नाही. तिला वाटलं तू बघतोय असं काय ते. हो का? ऍक्शन. तू माझ्या म्हणजे उंच आहे ना. मग इथं या. वॉल हे करा. हा, इथे ना. वा हात टाकला डायरेक्ट. टाक अरे टाक, मी असंच मस्ती करते का. वा इकडे हात दाखवला कॅमेरा समोर. काजल एक हात असं मम्मीवर हात ठेव, असं शोल्डर ठेव, असं तिकडे बघा. एक चेअर घेत आहे मम्मी, चेअरवरती बस. चल अपने बहन को पोजेस बताओ. जीजू जी हे ताई. इकडे पण आपली ब्लॉगिंग चालू आहे. ब्लॉगिंग कोण करतात आज? आमचे ब्लॉगर चांगले काम करतात आज. तर मम्मी तिकडेच राहायचं का उभं? त्यांचं काम ना आपल्याबरोबर. या तुम्ही पण या. नाही थांबा, मम्मी आली की काढू आपण. दाखव मम्मी काय करते. दाखव का, व्हिडिओ करू का? व्हिडिओ काढतो किचन मधून. अरे मुलगी शिकली. दाखव माझा फोटो दाखव. अरे वा. पाठचा व्हिडिओ होता ना. आता मेन माणूस आलेले आहेत. आपला आवाज पण जाणार का? आपले कॅमेरामॅन बघा शिकले लगेच. आहेत का बरोबर फोटो काढतो? आईची साडी आणि तुझी असं एकसारखं वाटलं ना. ऑरेंज ऑरेंज आलंय. चला तुम्ही उभे राहा फोटो काढायला. चला कुठे उभं राहायचे? तू काढशील बघू, तू एक काढ फोटो काढ. आपले चेहरे तरी का बाहेर कसं राहायचं? तो फोटो काय ना? मम्मी मला भेटली. हां बरोबर, तो पोच द्या. मम्मी मला भेटली. अरे क्या पोज दिया. वा क्या बात है. मॅचिंग बापरे, ते बोलतील प्लॅनच केला. रेडी. तिकडे
फोटो बघा तुम्ही. जरा तुमची बर्थडेट सांगा मला. कोणाला? तुमची. माझं 21 डिसेंबर. वा वा, हात पण नाच कर. 21 डिसेंबर. आपण काजलच्या बहिणीचा आपण बर्थडे विचारूया. 10th नोव्हेंबर. व जिजू तुमचं? आमचं 15 जून. आणि आमच्या मॅडमचं? 3rd फेब. नहीं इतना जल्दी किधर है. आईचा छान आला. हा बघितला. हे बी अच्छा आहे. हा सांग ना. अजून कम्फर्टेबल आहे, नंतर आज काजलवर लयच कम्फर्टेबल होईल. थोड़ा ऐसा ना, बहुत डिस्टेंस है, डिस्टेंस नहीं मेंटेन करना. गॅप बहुत है, ऐसा बोला, ऐसा नहीं. दिसतंय ना? म्हणजे त्यांना फोटो काढायला हे पण मस्त वाटतं. प्रॉपर आहे. वा, मॅडमचे केस बघा देवीसारखे बाहेर. देवीसारखे आहे. असं नाही का? हा करूया, तू उभी राह. तो फोटो आहे तिकडे बघ. फोटो आहे तिकडे बघ. आज क्या खाया था? नहीं, सबसे बड़ा क्वेश्चन तो मुझे आपको है कि क्या खिला के काजल को भेजिए. पांढरे कांदे. हो, मला डोळे लागले त्याच्या वेळी. पांढरे कांदे खायचे. काय म्हणता? हो, अशी गोरी चिडती. ती नर्स बोलते की जरा खडू खायचा का? एवढी खडूसारखी बाहेर निघालेली ना, बापरे. खूप. आणि ती रडली नव्हती ना. हो, रडली नव्हती. मग ती नर्स बोलते बापरे रोणी असे शॉर्ट होतो ना, 3-4 फोटो ना येतात ना रँडमली. मस्त आहे. हां, ते नॅचरल पोजमध्ये असेल. काय काजल द्या अजून पोज. भारी पोज दे. काजल से प्रियंका को ली. प्रियंका का स्किन देख कितना अच्छा है. नहीं I love you. स्किन तो भारी है ना इसका. सच्ची बहुत अच्छा है. ते असे साडीवरती करतात ना एक साईडून. तोफा आहे ना. साडी नाही पदर. वो साइड. हाँ, स्टँडिंग मध्ये का? स्टँडिंग में वो जितेंद्र तोफा का जैक होता. वो ऐसा करता है टिंग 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 टिंग. अरे नाही, नंतर मला बघायचं. साडी काय आठवतो? हाँ? त्याचा नीचे देख. त्याला विचार मला. नीचे. पटपट होतं ना याच्यावर ना. पटपट येतो. काजल हा व्हिडिओ मी सेव्ह ठेवतो, पण ते बोलतील काजल बोलतच नाही. नुसतं बोल. ते बोलेल मग बरोबर ताईसारखीच आहे. हां, ताईच्या बाजूला बघा छोटी सेम. हाँ, ते असं बहिणी वाटतात ना. काजल कोई भाई बहन बोलत ना. चलेगा क्या? हाँ काजल, तो काजल क्या करेगी तू? मारेगी ना? क्या बोलली? हां, सगळं तेव्हाच करतो. माझ्या टायमाला पण असंच केलं. सगळे करतात आपल्या याच्यामध्ये करतात. नाही, ताईला म्हणजे बघायला आले ना ते, त्यांना आवडली, मग लगेच त्यांनी उद्घाटन करणे लगेच झालं. कागद पाठी झालं. हळू पडशील.
करते आता. काजल तेरे लिए स्पेशल चूज किया घालून दाखव. काजल जरा फेस दाखव. ताई तिच्यावरती जरा ठेवशील. त्याच्यावर घालून दाखवेल माझी. हा त्याच्यावरती तुझ्या खांद्यावर ठेव. ते ब्रँड काढतोय. छान वाटतं. ते पाठचा पडदा बंद कर ना. ओंकारची चॉईस. आम्ही तिघांनी करू. छान कलर. तुझ्यावर कसं उठून दिसेल. भारी दिसशील ते एकदम. फोटो काढून पाठव. आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल की ताई, आम्ही आणि मम्मी सर्व त्यांच्या घरी गेलो होतो, काजलच्या घरी. आणि काजलला आपण टिकली लावली, म्हणजे जी आपली जे प्रथा असते ती आपण केलेली आहे. आणि तुम्हाला सांगायचं आहे की आज डिस्कशन पण केलं आम्ही, फॅमिली डिस्कशन केलं. जो व्हिडिओ सुरुवातीला बघितला डिस्कशन नंतर ते सर्व फोटोशूट झालं होतं. आणि आम्ही काय काय ठरवलं आहे, काय काय करणार आहे, अजून पुढे काय काय आहे तर तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये नक्कीच दिसणार. आता तुम्ही विचाराल काकू आणि ताई कुठे ते आतमध्ये चेंजिंग करायला गेलेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला मजा येते की नाही ते पण सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि कमेंट नक्कीच करा. आणि व्हिडिओला शेअर जास्तीत जास्त करा. बाय.